हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये मंगेश निलगिरकर फ्रॉम लातूर। तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही बघणार आहे शाबूचे पापड, जे की 4 पट फुलणार आहेत आणि एकदम तांदळासारखे पापड। आपल्याला माहिती आहे की तांदळाचे पापड थोडेसे किचकट असतात, म्हणजे ते तुटण्याची शक्यता असतो, पापड चिटकून जातो, व्यवस्थित येत नाही आणि आपली मेहनत पण बेकार जाते। त्याच्यामुळे मेहनत करा पण पापड पण छान यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला पण छान वाटतं की बाबा आपलं हे झालेलं आहे, छान आलेलं आहे। नाहीतर कदाचित जर खराब झालं तर आपल्याला किती खराब वाटतं। त्याच्यामुळे तांदळाच्या पापडासारखेच पण एकदम सोपी पद्धतीने बनवायचे आहे आपल्याला, तर आपण शाबूचे पापड बनवणार आहे, जे की सेम तांदळाच्या पापडासारखे बनतात। तर शाबू मी एकच वाटी घेतलेली आहे। आपण एक वाटी शाबूने भरपूर पापड बनवू शकतो। नाही तुम्हाला खोटं वाटतं तर एकदा तुम्ही नक्की स्वतः ट्राय करा, ठीक आहे। तर हे एक वाटी मी शाबू घेतलेला आहे आणि ते मी आधी धुवून घेणार आहे थोडे पाणी टाकून शाबूला, आणि छानपैकी त्याच्यामध्ये तुम्ही जास्त पण पाणी ॲड केलं तरी काय हरकत नाही आहे, कारण आपल्याला शाबूची खिचडी नाही बनवायची आहे, तर शाबूचे पापड बनवायचे आहेत आपल्याला। तर हे भिजवायचे आहेत आपल्याला 3-4 तास। सकाळी उठल्या बी तुम्ही भिजवलं 10-11 वाजेपर्यंत पण बनवून टाकलं तर वाळून जातील इन्स्टंट। आपल्याला आधी तयारी करायची काहीच गरज नाही आहे। तर हे आपण पापड आपण जे शाबू जे भिजवले होते ते आता छानपैकी आपल्याला भिजलेले आहेत, जसं तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये शाबू। आणि जे शाबू आपले भिजलेले आहेत ते छानपैकी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका तुम्ही, जास्तही टाकलं तर काहीच हरकत नाही आहे, ते नंतर घट्ट होऊनच जातो, कारण की जो शाबूमध्ये स्टार्च असतो त्याच्यामुळे शाबूला शिजल्यानंतर घट्टपणा येतो त्याच्यामध्ये। तर छान त्याला शिजून घ्यायचं आहे जास्त पाणी टाकून, हे बघा। आणि जसं ट्रान्सपरंट होतो शाबूची खीर, जसं आपण बनवतो तर आपल्याला कळतं ना की शाबू आता शिजलेला आहे, तेव्हापर्यंत आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे। तर थोडंसं मीडियम ठेवा, जास्त फास्ट पण ठेवू नका। हे बघा आता हे आपले शाबू किती छान टम्म फुगलेले दिसत आहे आणि आपल्याला वाटतो ना की शाबू छान शिजलेला आहे म्हणून। तर असं होईपर्यंत आपल्याला छानपैकी शिजवायचं आहे शाबूला पाण्यामध्ये, आणि त्याला थोडंसं वर खाली करावंच लागणार, नाही तर खाली पातेला चिटकून बसायची थोडी शक्यता असते। मग आपले जे पांढरा आहे ना कलर, तो लाल कलर होऊन जाईल। त्याच्यामुळे प्लीज थोडंसं हायगाई करू नका, थोडंसं हे करा, जास्त फास्ट केलं की मग करपून जाईल ते आणि पापड कलरफुल होऊन जातील तुमचे। तर छानपैकी त्याला शिजून घ्यायचं आहे। थोडं थंड होऊ दिलं तरी काय हरकत नाही, मी थोडं थंड होऊ दिले होते आणि नंतर थोडंसं कोमट होतं। तर आता मला हे करायचं की मिक्सरच्या डब्यातून मी त्याला बारीक पेस्ट करून घेणार आहे त्याची एकदम। आता ही बघा पेस्ट असं आपल्याला झालेलं आहे, शाबूचं पेस्ट हे झालेलं आहे। तर असंच पद्धतीनं आपल्याला पूर्ण जे शाबू आहे ते त्याचा पेस्ट करून घ्यायचं आहे। आणि सगळं झालेलं आहे माझं, एकच वाटी होती शाबू तर थोडंच झालेलं आहे माझं, पण पापड छान होता आणि भरपूर होता। तर याच्यामध्ये फक्त मी जिरे टाकलेलं आहे आणि उपवासाचा मीठ टाकलेलं आहे, जिरे आणि उपवासाचा मीठ टाकलेलं आहे, दुसरं काहीच नाही टाकलेलं आहे। जिरे हे उपवासाला आपण यूज करू शकतो, आणि मीठ जे आपले सेंधा मीठ आहे ते टाकलेलं आहे, दुसरं काहीच नाही टाकायचं आहे। दोन्ही टाकून आपल्याला छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जसं आलू असतो बटाटे चिकट तसं हा शाबूचा पण चिकटपणा असतो। त्याच्यामुळे वर खाली व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून आपलं जे मीठ आहे आणि जिरे आहे सर्व एकत्र होऊन जायला पाहिजे। आणि छानपैकी त्याला हलवल्यावरती आपल्याला आता मस्तपैकी पेपरवर टाका तुम्ही, हे जे पेपर आहे त्याच्यावरती तुम्ही पापड टाका, जेणेकरून काहीच नाही येणार। कारण गावाकडे आपण पाहतो की साडीवर, ओढणीवर, कपड्यावर असं टाकतात, त्याच्यावर टाकल्यानं पापड निघता, पण त्याला पाणी मारून मग ते पद्धती वेगळी आहे, ते वरून काढावं लागतं। पण अशी जे पेपर आहे त्याच्यावरती तुम्ही टाका, म्हणजे व्यवस्थितपणे निघतील तुमचे कोणतेही चकल्या असो, कोणतेही काही असो, फक्त चिप्स सोडून। चिप्स पण ह्याच्यावरती टाकलं तर काही हरकत नाही, एकदम इझिली निघून जाईल। तर ह्याच्यामध्ये तेल लावायची काहीच गरज नाही आहे, उलट तेल लावल्याने त्या जे पेपर आहे त्याला धूळ बसून येईल आणि खराब होऊन जाईल ते। त्याच्यामुळे पेपरला तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे, ह्याच्यावरती नॉर्मली तुम्ही टाका, पापड एकदम छान पद्धतीने येईल। तुम्ही कितीही पातळ टाका, बरोबर येणार आहे पापड। तर आता ह्याला मी फक्त पुसून घ्या मस्तपैकी त्याला कपड्याने, आणि मी बाल्कनीमध्येच टाकलेलं आहे, कारण मी सकाळी भिजू घातले होते आणि नेमकं 12 वाजता मी हे टाकलेलं आहे पापड। त्याच्यामुळे म्हणलं 12 वाजता खूप जास्त ऊन राहील वरती, मग खालीच टाकून घेते, त्याच्यामुळे मी खालीच बाल्कनीमध्येच टाकलेलं आहे पापड। पूर्ण बाल्कनी भरून गेली होती, पण छान आलेले आहेत पापड माझे छान, कारण एकच वाटीचं टाकलेलं आहे मस्त। मग बाल्कनीमध्ये माझे मावून घेतले होते, आणि हे बघा हे पापड आपले छान झालेले आहेत एकदम मस्तपैकी।
कसं मग तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. हे बघा मी शाबूचे पापड बनवलेले आहे. किती छान झालेले आहेत पापड एकदम. हे पापड ना एकतर ह्याला वेळ कमी लागतो आणि थोड्याशा शाबूमध्ये खूप जास्त पापड बनत आहे आणि तांदळाच्या पापडासारखे हे एकदम जिभेवर विरघळणारे असे पापड बनतात. तर मी बनवलेलं होतं पापड आणि नेमकं कसं आहे आमच्याकडे पाऊस येऊन गेला जोरदार, म्हणजे अक्षरशः गार पडले. तर लवकर वाळले नाही, 3-4 दिवस झाले त्याला वाळायला. आता मी हे जे पापड वाळलेले आहे ह्याला मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. खूप छान पापड झालेले आहेत एकदम आणि मस्त झालेले आहेत पापड. ते बघा कारण नेमकं ना मी बाल्कनीमध्येच वाळू घातले होते. थोडेसेच पापड बनवले होते हे नवीन ट्राय करण्यासाठी आणि त्या दिवशीच पाऊस पडला होता रात्री आणि बाल्कनीमध्ये असल्यामुळे त्याच्यावर पाणी बी पडलं गेलं होतं. त्याच्यामुळे थोडेसे पापड जे आहे ते हे झालेले. पण शाबूचे पापड तुटत नाही कारण की शाबू चिकट असतो. चिकट असल्यामुळे त्याचे पापड एकदम पातळ तुम्ही हे करा, बिलकुल तुटत नाही आहे. एकदम छान असे गोल मस्त ट्रान्सपरंट पांढरे असे छान पापड येतात. तर आता ह्याला आपण तळूया. तर हे बघा शाबूचे पापड किती छान वाटत आहे. तांदळाच्या सारखेच असं वाटते. तर ज्यांना तांदळाचे पापड आवडतात आणि बनवायला येत नाही किंवा किचकट वाटतो खूपच, तर हे पापड त्यांच्यासाठी एकदम म्हणजे बनवायलाच पाहिजे. त्यांनी खूप छान होता पापड आणि एकदम तांदळाची टेस्ट अशी येऊन जाते त्याच्यामध्ये आणि एकदम सिंपल आहे. मी त्याच दिवशी हे सकाळी 6 वाजता 7 वाजता जेव्हा उठले ते तेव्हा भिजू घातले होते आणि 2-3 तासानंतर आपले शाबू भिजून जातं आणि त्याच दिवशी 11-12 वाजता असं त्या दरम्यान मी टाकले होते पापड. तर खूप इझी आहे, नक्की ट्राय करा. पापड एकदम भारी झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. हे बघा मी आता तळलेले आहे हे पापड एकदम तांदळाच्या पापडासारखे एकदम पांढरे शुभ्र आणि एकदम जिभेवर विरघळणारे. एकदम छान झालेत, नक्की ट्राय करा. हे बघा किती छान तांदळाच्या पापडासारखे फुगलेले आहेत, पांढरेशी दिसतंय आणि एकदम छान फुगलेले आहेत. ह्याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं आपल्याला. थोडंसं उपवासाचं मीठ टाकायचं आहे आणि थोडेसे जिरे टाकायचे. जे पण जर तुम्ही उपवासाला यूज करत असाल तर जिरे टाका, अदरवाईज काहीच टाकायची गरज नाही आहे. आणि फक्त साबुदाणा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये आणि एका वाटीने तुम्ही फक्त ट्राय करा. भरपूर पापड होता आणि एकदम छान फुलतंय आणि टेस्टी पण लागतंय. कमी मेहनत आणि कमी मटेरियलमध्ये एकदम छान पापड तुम्हाला भेटणार आहे. तर नक्की एकदा ट्राय करा, खूप छान झालेले आहेत. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब आणि असेच उन्हाळ्याचे मी भरपूर पदार्थ बनवणार आहे. माझे सगळे काम अजून बाकी आहे पण नाशिकमध्ये गार पडले आहे. 2-3 त्या दिवशी हे मी पापड टाकले होते, 4 दिवस झाले पापड वाळून आणि गार पडल्यामुळे लवकर वाळले नाहीत आणि वातावरण थोडंसं ढगाळ आहे. त्याच्यामुळे आता मी सध्या करणार नाही आहे. तर तुम्ही माझं जे पापड आहे ते बघितलं असताल आणि हे पण शाबूचे पापड आहेत पण एकदम झटपट बनणारे आहे, एकदम छान आहे. असे अनेक प्रकारचे मी पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भरपूर मटेरियल्स आपल्याला आहेत अजून बनवायचे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते व्हिडिओ तुम्हाला आधी भेटायला पाहिजे बघण्यासाठी. तर टाटा.